गौरी सूर्यवंशी एस मराठीमध्ये आपलं स्वागत। वळूया आजच्या बातमीकडे। हाती टाळ, वीणा, मृदुंग, डोक्यावर तुळशी आणि विठुरायाची आणि रुक्मिणीची मूर्ती। पंढरपूरच्या वारीप्रमाणे पालखी सोहळा आणि रिंगण सोहळा, फुगडी आणि बरंच काही अनुभवलं जनता इंग्लिश स्कूल दिंडोरीच्या या छोट्या वारकऱ्यांनी। आषाढी वारी निमित्त अतिशय सुंदर असा भव्य दिव्य आणि भक्तिमय सोहळा जणू काही पंढरपूरच्या पांडुरंगाला भेटायला चाललोय या अविभार्वात या बालगोपाळांनी अनुभवला। कार्यक्रमाचे अध्यक्षस्थानी प्राचार्य शरद शेजवळ होते। सर्वप्रथम विद्यालयाचे प्राचार्य शरद शेजवळ, उपप्राचार्य उत्तम भरसट, रावसाहेब उशीर, यशवंत दाणी, पुरुषोत्तम पगारे व सर्व ज्येष्ठ शिक्षक सर्वांनी विठुरायाच्या पालखीचे पूजन केले आणि मग टाळ मृदुंगाच्या तालावर पालखीची मिरवणूक काढण्यात आली। त्यानंतर विद्यालयात रंगला रिंगण सोहळा। सर्वांनी फुगड्या खेळून रामकृष्ण हरीचा जयघोष करत विठुरायाच्या गीतांवरती ताल धरला। अगदी मुसळधार पाऊस होता तरी विद्यार्थ्यांचा व शिक्षकांचा कुणाचाही उत्साह कमी झाला नाही, कारण सगळे भक्तीच्या रंगात रंगून गेले। पांडुरंगाच्या प्रतिमेचे व मूर्तीची पूजा मान्यवरांच्या हस्ते करण्यात आली। यानंतर भाविकांच्या जयघोषात दिंडी सोहळ्याला प्रारंभ झाला। अध्यक्ष मनोगत व्यक्त करताना प्राचार्य शरद शेजवळ यांनी वारकरी संप्रदायाचे महत्त्व पटवून देत विद्यार्थ्यांना पांडुरंग भक्तीप्रमाणेच ध्येय निश्चिती व त्यासाठी प्रयत्न करण्याचीही प्रेरणा दिली। तुमच्यामध्येच पांडुरंग अवतरलाय अशा शब्दात त्यांनी विद्यार्थ्यांच्या वेशभूषेचे भरभरून कौतुक केले। कार्यक्रमात श्रीमती विरकर यांनी अभंग गायन सादर करून भक्तिभाव वृद्धिंगत केलाय। विद्यार्थ्यांनी पारंपरिक वेशात टाळ मृदुंगाच्या गजरात पालखी फेरीत सहभाग घेतला। मुलींनी तुळशी वृंदावन साकारले तर मुलांनी टाळ चिपळ्यांच्या निनादात दिंडी साजरी केली। पालखी सोहळ्यात शिक्षक व कर्मचारीही सहभागी झाले। पावसाच्या सरींमध्ये पारंपरिक रिंगण, फुगडी खेळ, पताका नृत्य यामुळे खऱ्या वारीचा आनंद सर्वांनी घेतला। कार्यक्रमाचे नियोजन व सूत्रसंचालन साधना पेलमहाली यांनी केले तर आभार नेहा देशमुख यांनी मानले। एस मराठी न्यूज साठी प्रतिनिधी संतोष कथार, दिंडोरी। अशाच नवीन ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या एस मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका।